गाईज, इट्स मी सिमरन अँड वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. सो गाईज, तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की आज मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवते. सो मी आज जो काही व्हिडिओ आहे माझा तो मी एक महाराष्ट्रीयन टॉपिकशी रिलेटेड माझा हा जो काही व्हिडिओ आहे तो मी बनवते. सो बेसिकली मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही नऊवारी साडी कशा पद्धतीने घालू शकतात. अतिशय सोप्या आणि साध्या अशा पद्धतीने तुम्ही नऊवारी कशी घालू शकतात. सो नऊवारी साडी शिकायची असेल तर व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, कॉमेंट करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा गाईज, प्लीज. सो गाईज, विदाऊट फर्दर एनी टॉकिंग मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही कशा पद्धतीने नऊवारी साडी वेअर करू शकतात. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. सर्वात आधी आपल्या उजव्या हाताला एक घट्ट अशी गाठ बांधून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आपल्या रेग्युलर साडीसाठी जसा पदर काढत असतो त्याच पद्धतीने आपल्याला नऊवारी साडीसाठी पदर काढून घ्यायचा आहे. जसं मी व्हिडिओमध्ये काढते त्याच पद्धतीने तुम्हालाही काढायचं आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे साडी नेसण्याच्या अगोदर तुम्हाला कंपल्सरी 3/4 किंवा लेगिन्स घालायची आहे. आता मी इथे माझ्या पदरासाठी प्लेट्स तयार करून घेत आहे आणि मी बारीक प्लेट्स तयार करते. तुम्हाला आवडेल तशा प्लेट्स तुम्ही तयार करू शकतात. आता हा जो काही पदर आहे तो मी माझ्या गुडघ्याच्या खालपर्यंत घेत आहे. तुम्हाला हवा तसा पदर तुम्ही घेऊ शकतात. आणि आपल्या पदराची जी काही काठ आहे ती आपल्याला व्यवस्थित पिनांच्या मदतीने सिक्युअर करून घ्यायची आहे. असं टाईटली खेचून आपल्याला ती काठ पिनांच्या मदतीने छान अशी सिक्युअर करायची आहे गाईज. आता पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवून साडीचा जो काही मागचा भाग आहे तो आपल्याला पुढे खेचायचा आहे आणि पुढच्या भागात तो आपल्याला खोचायचा आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने तुम्हाला फॉलो करायचं आहे. आणि आता मागचा भाग व्यवस्थित खोचल्यानंतर आपल्याला फायनल प्लेट्स तयार करायच्या आहेत. जसं आपण आपल्या साध्या साडीच्या प्लेट्स बनवतो तसंच आपल्याला नऊवारी साडीच्या सुद्धा प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. सो ॲज यू कॅन सी गाईज, मी छान अशा प्लेट्स तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता ही कंप्लीट साडीसारखी दिसते माझी साडी जी आहे. सो आता तयार झालेल्या ज्या काही प्लेट्स आहेत त्यातून आपल्याला सेंटर शोधायचं आहे. ज्या पद्धतीने मी शोधते त्याच पद्धतीने तुम्हालाही शोधायचं आहे. आणि जो काही सेंटर आहे त्यालाच आपण काष्टा म्हणतो. सो आपल्याला तो काष्टा शोधायचा आहे आणि पाठीमागे त्याला खोचायचं आहे. सो गाईज, जसं की तुम्ही बघू शकतात पुढच्या साईडने आपली जी काही साडी आहे ती अत्यंत छान दिसते. आणि आपला जो काही काष्टा आहे पाठीमागचा तो आपल्याला पिनांच्या मदतीने छान सिक्युअर करून घ्यायचा आहे. आणि आपली जी नऊवारी साडी आहे ती रेडी झाली आहे. गाईज, अशा सिम्पलच्या पद्धतीने तुम्ही नऊवारी साडी जी आहे ती वेअर करू शकतात. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ हेल्पफुल असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. सो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग.